सगळं प्लॅनिंग चाललेलो त्याच्याकडून जो चला थम्सअप घ्या आता. इकडे तुम्ही बघू शकता 5 पारतनाचा आज दिवस आहे आणि सकाळी सकाळी सगळेजण वाडीतले जमा होऊन इकडे जेवणाची तयारी चालू आहे. आणि इकडे पहिला नाश्ता केला जाता. सर्व वाडीतली सगळी महिला मंडळी इकडे सर्व कांदा कटिंग वगैरे सर्व करून देणार. इकडे जोरदार प्रकारे इकडे सर्व तयारी चालू आहे 5 पारतनाची. आता पहिले पोहे वगैरे बनवतील, नंतर जेवणाक सुरुवात करतील. इकडे भाताची वगैरे तयारी चालू आहे. बघा हे नारळाचं पाणी पितो. नारळ जेवढे सोडलेले होते त्या सगळ्याचा पाणी सगळे जण थोडं पितात. पोहे आता आमचे तयार झालेले असत. आता इकडे नाश्त्याचे वगैरे करतील आता सर्व. त्यानंतर पुन्हा जेवणाक चालू करतील सुरुवात. चला पोहे घ्या. चला आता नाश्ता करून घेऊया तोपर्यंत. नंतर आपल्या जेवणासाठी काय ना काय मदत करूची आहे इकडे. सर्व नाश्ता करून घेतील, त्यानंतर जेवणाक सुरुवात. तर आता भात झालेलो आपलं. नाश्ता झाला, त्याच्यानंतर भात पण झालो एका साईडला. आता इकडे चिकनची तयारी चालू आहे आणि 2 प्रकारचा चिकन हा, सुके आणि आपलं रसो आणि वडे वगैरे असत. सगळं कटिंग वगैरे सर्व रेडी झालेलं आहे. इकडे आता रस्स्याची तयारी चालू आहे. गरम काय नाही, उचल पटाकन. मिरची पावडर किती आहे? अर्धा किलो गाडी. बापरे, जास्त मटण खाणत नाही ती. मला मासे होय कसली हवी. आता आम्ही जातो जरा इकडे जेवण करतो सर्व. त्यांच्यासाठी जरा आमका ह्या वया थम्सअप हवा. थम्सअप आणण्यासाठी जातो आता आम्ही. थम्सअप वगैरे त्यांना जरा थंड हो काय, गरम झाले आहेत सगळे. सागराकडे घेऊया. हे आमचा बागायतमधील सागर पडेलकर यांचं दुकान. इकडे आम्ही आता इलेलो असो थम्सअप घेऊसाठी. या दुकान आम्हीच उघडतोय बघा.
चावी दुकानवालेला आहेत दुकानात. 2 लिटरची थम्सअप. ओके. अजून एक मिरिंडा. हे माझे फ्रीवाले ठेवून या वरचे. हे घ्या. प्रूफ इथे का घे मसाला कोण टाकल्यानंतर प्रूफ इल येड्यावर आहे. चला थम्सअप घ्या आता. इकडे पाणी गरम केलं जातं कारण की चिकन मध्ये टाकू. अशा प्रकारे इकडे जेवण झालेला. वाजलेत फक्त 12. आता जो तो सगळे चालले घराकडे. आता सगळे जातले घराकडे आपापल्या. डायरेक्ट जेव घेतले दुपारी 2 वाजता. चला आम्ही आता घरात आचारी झालेले आहे. आचारी सगळे चालले आहेत आता घरी. चिकन वगैरे बनवून झालेला सुक्या वल्या सर्व आम्ही पुरुष मंडळीने वाटेतल्यानी बनवलं आणि वाजले जणू ते 12 घरी. आणि आता थोड्या वेळानं आम्ही येतलो. आता वड्याचं वगैरे काम करतली सगळी महिला मंडळी. त्यानंतर आम्ही थोड्या वेळानं येतलो जेवसाठी डायरेक्ट. आता आमच्या वाडीत मासेवाले येतात. इकडे तुमका लिलाव दाखवलं असतं. त्या लिलावामधून इकडे मासे घेऊन येतात आणि असे गावोगावी विकले जातात. ते आमच्या बागायतमध्ये असे मासेवाले बसतात. पुढे पण बसतात आणि इकडे पण बसतात. हे बघा सगळ्या प्रकारचे मासे वगैरे असतात आमच्याकडे. आम्ही आता इलव घरी थोड्या वेळासाठी विश्रांतीसाठी. कारण की तिकडे सर्व जेवण वगैरे करून आम्ही आता थोडा वेळ थांबतलो घराकडे. कारण की अजून ते 5 परतवण्याची नवरी अजून आलेली नाहीत. कारण की त्यांना येतली लांबून त्यांना वेळ लागतो थोडं. त्यासाठी तिकडे थांबण्यापेक्षा मग थोडं घराकडे जाऊया रेस्ट करूया. आता मी घराकडे पण नाही पण आमच्या दुकानात असे. आमचं दुकान आहे इकडे. सर्व स्टेशनरी वगैरे भेटता. हे बघा ह्या बघा ह्या सर्व स्टेशनरीचं सामान. बाकी बिस्किट पुडे वगैरे थंडा वगैरे सगळं आमच्याकडे भेटतं. थोडं वेळ थांबतलो आणि त्याच्यानंतर जाऊ आम्ही. पाहुणे येले की थोडं फोन येलो आम्ही जातलो सगळे. तोपर्यंत बसलो इकडे टाइमपास. आम्ही जातो पाण्याकडे. थोडा वेळ थांबलो. आता पाहुणी पण इलेली असत आणि आता जाऊन बघूया काय कितपत काय झालं. आता जेवणाक अजून चालू केलेलं नाही. नुकतं आमका फोन येलो की यावा म्हणून. तो वाडीतली सगळी जमा झाली आहेत. आता आम्ही तिकडे चाललो. बघा इकडे सगळी मंडळी जमा झालेली आहे आपली. सगळी पाहुणे व मंडळी सगळे आलेली आहेत. आता चालू होणार आहे थोड्या वेळात जेवणाचा कार्यक्रम. कोण हो ते काय वडे दाखवतो. इकडे वडे भाजले जात आहेत. सर्व महिला मंडळी आमच्या बागायत गावाची. इकडे हे बघा वड्याचं काम चालू आहे. वडे भाजले जातात. चिकन वगैरे सगळं झालेलं तयार. आता हे वडे भाजून त्याच्यानंतर आपलं कार्यक्रम जेवणाचं चालू होतो 5 परतवण्याचं. इकडे वडे थापले जात आहेत. कला कर काहीतरी कला करून ह्या काय हे काय दाखवते. अरे वा काय ते आयुर्वेदिक आहे. आयुर्वेदिक लावून समाधान खाऊन समाधान त्याचं मूळ दाखव. आयुर्वेदिक घातलं.
तर आता पाच परतनाच्या जेवणाक सुरुवात झालेली असा. सर्व गावातली मंडळी इकडे बसले जेवसाठी. तर आता इकडे सगळी वाडीतली सगळे बाहेरचे सर्व पाहुणे वगैरे चौक बसलेले असतात. मग दिसा काय सगळी इकडे सर्व व्हेज जेवणाचं केलेलं. आपण जरी बाहेर सगळं बघितलं होतं नॉनव्हेज होता आणि इकडे सगळा आपला व्हेज हा. भाजी वगैरे म्हणजे व्हेज जेवणासाठी इकडे सगळी सोय केलेली होती आतमध्ये. हां, इकडे उसळ, इकडे घोडी डाळ, पापड, ही सगळी आठवण राहतली. दाजी बघा इकडे आमच्यात अशी गावी पद्धत असते की बूट लपवले जातात. तर त्या बूटचे हे म्हणजे बूट लपवले जातात नवऱ्याचे आणि नंतर हे 5 परतन झाल्याच्या नंतर ते देतात त्यांना आणि त्याचे पैसे घेतात त्या बुटाचे. तर त्यासाठी ते आता हे पोरांनी सगळ्यांनी बूट लपवलेले आहेत आणि आता ते नवरी निघतात. तर त्याच्याकडून पैसे घेऊसाठी हा सगळा प्लॅनिंग चाललेलो आहे. तोलीचे बूट आहेत ते आता त्यांना देतले आणि त्याच्या बदली पैसे घेतले.
युट्यूबला टाकणार हा, तुम्हाला दिसेल तुमचे फोटो. तुम्ही पाकिटा धंदा 3 पाकिटा पुढे करतला अजून जागा तीच करतो. नाव पुढे सांगा. रीती रिवाज फॉलो करत येईल. 3 पाकिटा. पाकिटा घरात न्यावा आणि फोडा मग तुम्ही बोला रे मागा काय ते रे पाकिटात मी तुमच्या बरोबर येऊ का? मी तुमच्या साईडला येऊ. परत ते तकडेच जात रे चला बोला रे चला 3 पाकिटा 3 चपला. चप्पल द्या का हो या व्हायचं का करायचं 3 पाकिट आम्ही एकदा जात लावायचा. कोण उचल त्याला ठरव. पिलवली चपला गेली. पिलवली चपला गेली. थांबा हे बुट घाला तरी पायात बूट घाला 200-500 तीनही पाकिटात मिळाल 1000 नाही टाकले तर बोच बोच बोच. एक चोराच्या हातात चोर आहे बरोबर आहे रे मोज. बापरे सोय करता. अरे त्याच्यात एक देऊन टाका बरोबर नाही वाटत. किती येते 1000 सगळ्याच्यात 1000 2000 सगळ्यात सेम भरले नाही. सेम भरले काय देऊन टाक. आता मारल्यावर द्यायचं नाही हे ड्रेसन फुसा कोण येते ड्रेसन कोणच्या फुसा येते घाल आता घालू पैसे घेतले नाही बा आपण दोन मागे मांडायचं हे रोहित काकाची पक्ष बदलतो. घालू बरोबर आहे पुसाच्या लागतं. प्राची घेऊन जा काय बोलताय मला विसरताय हा माहिती ते योगेशला सांगितलं काय मेकअप खराब झालाय मेकअप खराब झाला केलाच नव्हता रे काय सांगू.
एवढं नाही उद्या येईल बघ हे युट्यूबवर. उद्या सर्व युट्यूबवर येणार आहे बघ एवढ्या हरकत. हो समजा ना याच्यावरसून तू होर कलियुग नुसता कलियुग न तर त्यांका देशी उतूर बसवून परत काय फिरताला दुपारपर्यंत हय यावचा म्हणून. ताना रडता तर तुम्ही तरी रडा सगळी असा. जाऊ पण वर्षभर जाऊन